सरडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स। आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअर्सचं सामान योग्य दरात मिळेल। आमचा पत्ता लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, कुडाळ। प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब। संपर्क 9422 08 15 39 किंवा 8550 93 41 51। सिंधुदुर्गाला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय। सततच्या मुसळधार पावसामुळे सिंधुदुर्गातील नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे। मुसळधार पावसाचा फटका सोनवडे गावाला बसलाय। सोनवडे गड नदीचा साकव हा चक्क पाण्याच्या प्रवाहामुळे वाहून गेलाय। त्या ठिकाणची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहू शकतो। आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर त्या ठिकाणचे एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय। सिंधुदुर्गाला मुसळधार पावसाने मागील काही दिवसांमध्ये झोडपून काढलाय। या मुसळधार पावसामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बहुतांश नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे। आपण पाहतोय सोनवडे येथील गड नदीची दृश्ये। या गड नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे। या पाण्याच्या ओघामुळे प्रवाहामुळे तेथील चक्क साकव वाहून गेलाय। आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर तेथील लाईव्ह दृश्य पाहतोय। मागील 2-3 दिवसांमध्ये सिंधुदुर्गाला मुसळधार पावसानं झोडपून काढले। सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पावसाची धुव्वाधार बॅटिंग सुरू आहे। या मुसळधार पावसाचा परिणाम हा नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे। कणकवली तालुक्यातील सोनवडे येथील गड नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे। गड नदीच्या पाण्याचा प्रवाह, पाण्याचा ओघ या पाण्याच्या प्रवाहामुळे तेथील साकव हा चक्क वाहून गेलाय। आपण पाहतोय त्या ठिकाणची एक्सक्लुझिव्ह दृश्ये कोकणशाहीच्या स्क्रीनवर। आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहतोय सोनवडे गड नदीचा साकव हा चक्क पाण्याच्या प्रवाहामुळे वाहून गेलाय। सततच्या मुसळधार पावसामुळे सिंधुदुर्गातील बहुतांश नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे। या मुसळधार पावसाचा फटका हा सोनवडे गावाला बसलाय। सोनवडे गड नदीचा साकव हा चक्क पाण्याच्या प्रवाहामुळे ओघामुळे वाहून गेलाय। त्या ठिकाणची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहतोय। युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।